शांती शांती शांती. धो धो कोसळणारा कंटाळवाणा पाऊस आणि वडाच्या झाडाखाली उभा असलेला, पावसात भिजून गारठलेला, डोळ्यात 100 हत्तींची भूक साठवलेला, पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. प्रवाशांची वाट पाहत स्टेशनला ताटकळत उभी असलेली लोकल ट्रेन, कर्णकर्कश अनाउन्समेंट आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. बऱ्याचदा प्रयत्न करून फसलेला आणि सतत संधीची वाट पाहणारा पिंजऱ्यातला पोपट आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. पेढीवर बसून गालातल्या गालात उकिरड्यावरल्या सरस्वतीला हसणारी लक्ष्मी आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. तुझ्या माझ्या संसाराला असुरक्षिततेची किनार, दारू, चरस, गांजा, गोल्डफ्लेक आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. माणसांच्या कत्तली करून 33 कोटी देवांची पूजा करणारे सोहळ्यातले खाटीक आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. डबघाईला आलेली बँक, कमनशिबी खातेदार, नशीबवान सिक्युरिटी गार्ड आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. भाद्रपद मास, एकटी दुकटी बाई, गर्भार राहण्याची घाई आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. कोवळं लुसलुशीत नुकतंच जन्मलेलं अर्भक, युद्धाची तयारी, सुकून गेलेली बाग आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. कोरड्या शुष्क योनीवर कोरड्या शुष्क शिश्नाचा मारा, ओके बोके मॅटर्निटी होम, गस्त घालणारे सैनिक आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा. हसऱ्या चेहऱ्यांचे सेल्फी एक्सपर्ट, रंगमंचाच्या मागे नटांचा मेकअप करणारे काका, तिसरी घंटा आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोमकावळा.
नग्न नरमादी लग्न सोहळा, संशय कल्लोळ नाटकातले नवरा बायको आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोम कावळा. अध्यात्माच्या रथाला विज्ञानाची चाकं, रुसलेले धार्मिक घोडे आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशीडोम कावळा. प्रयोगशाळेतली मुलं, स्मशानातले नातेवाईक, विज्ञानाच्या कवटीवर धार्मिक कवटी तरेवाईक, साप, गांडूळ, बेडूक, अमिबा आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोम कावळा. निधड्या छातीच्या चिंधड्या चिंधड्या, पोकळ वासे भार वाहती, आतताई वाळवी सर्वत्र पसरलेली आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोम कावळा. शाळकरी जीवनातले लटकते मानवी सांगाडे, शवागार, शारीरिक चोचले आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोम कावळा. अंधश्रद्धा निर्मूलन गळ्यातला ताईत, राष्ट्रवाद लोटतोय युद्धाच्या खाईत. जागतिक बाजारपेठेतील महागड्या नक्षीदार चड्ड्या, ब्रा, सेंटेड माणसे, फ्लेअर कंडोम ढीगभर, गर्भनिरोधक गोळ्या, शिलाजीत, पियानोचे सूर, सायरनचे आवाज, सतत सतत टांगत्या अणुबॉम्बची तलवार डोक्यावर आणि पितृपक्षातला थंडीने कुडकुडणारा उपाशी डोम कावळा. डबक्यातल्या डबक्यात जगणाऱ्या लेखकांना ओळखता का तुम्ही? नाही का? मी ओळखतो अशा काही लेखकांना जे सबंध आयुष्य त्यांनी निर्माण केलेल्या डबक्यातच जगत आहे. हो, मी ओळखतो. डबक्यात राहणाऱ्या एका लेखकाला मी ओळखतो. तो झिंकतो, नाचतो, बागडतो, कधी भांडतो, कधी रडतो, कधी तल्लीन होतो, पण डबक्यातल्या डबक्यात. तो कथा, कादंबरी
कादंबऱ्या, कविता, नाटकं धडाधड लिहून काढतो, पण डबक्यातल्या डबक्यात. डबक्यातल्याच लोकांना हसवतो, रडवतो, त्यांच्या बॉक्स ऑफिसवर हिट ठरतो, व्यासपीठावर बुद्धिजीवी ठरतो, इनॉग्रेशनच्या फिती कापतो, दहीहंडीच्या सुपाऱ्या फोडतो. समुद्राला टाळत अनुल्लेखाने तो सुपरस्टार होतो, पण डबक्यातल्या डबक्यातच. मी ओळखतो अशा एका बेडकाला, जो बुधवार पेठेपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या सदाशिव पेठेत राहतो. डबक्यातले लेखक. दबदबणारे डोळे खेळू न देता, आक्रंदणारे मन फाटू न देता चालत राहायचं असं ठरवलं. पण शेवटी व्हायचं तेच झालं. डोळे घळले, मन फाटलं, अस्ताव्यस्त झालं सारं. मनातल्या मनात उभारलेल्या साऱ्या गुढ्या एका क्षणात आडव्या झाल्या. गुढी पाडवा नीट बोल गाढवा, लहानपणी आम्ही गमतीने म्हणायचो, पण साला शेवटी गाढवच ठरतो या थोडे बाजारात. आपली लगाम दुसऱ्याच्या हाती देण्याआधी, किंवा लगाम जेव्हा आपल्या मेंदूभोवती करकचून आवळली जात होती त्यांच्याकडून, तेव्हा तरी आपल्या लक्षात यायला हवं होतं. पण काय करणार, चला आपण गाढवच ठरलो या घोडे बाजारात.
अथांग ऐश्वर्यावर पाणी सोडून सिद्धार्थ निघाला, बुद्ध झाला, जगाला शांततेचा मार्ग सांगून गेला. पण हल्ली काही भामटे भौतिक सुखाला चटावलेले होऊ पाहतायत अथांग ऐश्वर्याचे धनी बुद्धाचा बुरखा पांघरून. संस्कृती म्हणजे दमन की दमन म्हणजेच संस्कृती? आदिम, नैसर्गिक, नरमादी, स्त्री पुरुष, मैत्री, प्रेम, लग्न, नवरा बायको, संभोग, शब्दांचे वरवरचे अर्थ आणि त्यांच्या पोटात दडलेले अर्थ, गर्भितार्थ. फार त्रासदायक आहे हा अक्षरांचा पसारा, नाही? ती माझ्या आयुष्यात कधी आली ती नेमकी तारीख आता आठवत नाही मला, पण ती आली तिच्या प्रामाणिकपणा सकट, माझ्यावर मायेची प्रेमाची सावली धरत. मग तेव्हा माझाही नैसर्गिक अप्रामाणिकपणा गळून पडला तिथल्या तिथे क्षणार्धात. प्रामाणिक अप्रामाणिकपणाचा अर्थ ज्याने त्याने लावावा आपापल्या बुद्धीप्रमाणे, अर्थाचा अनर्थ न होऊ देता.
तिने येताना तिच्यासोबत आणलेल्या प्रामाणिकपणाची एक्सपायरी डेट होती. ते सुद्धा मला त्याच दिवशी कळलं ज्या दिवशीची ती होती. त्या त्या दिवसालाही आता बराच काळ लोटला. तीही नेमकी तारीख आता आठवत नाही मला. पण त्या तारखेपासून मी विस्कटलो, सैरभैर झालो. मग पुन्हा एकदा माझ्या नैसर्गिक अप्रामाणिकपणाची जखम कपाळावर वागवत मी जगू लागलो भणंगासारखा ताटकळत. नरक यातना भोगणाऱ्या या देहाच्या एक्सपायरी डेटची वाट पाहत. करोगे याद तो हर बात याद आएगी. करोगे याद तो हर बात याद आएगी. गुजरते वक्त की हर मौज ठहर जाएगी. गुजरते वक्त की हर मौज ठहर जाएगी. करोगे याद तो. एक मिनिट. तुमचा चमत्कारांवर विश्वास आहे का? आहे. मग नाही. 50-50. चला आपण या विषयावर बाहेर जाऊन बोलूयात. चला. कहते हैं लोग मुझे राम जाने, कैसे पढ़ा ये मेरा नाम जाने. कैसे पढ़ा ये मेरा नाम जाने. राम जाने, राम जाने, राम जाने, राम जाने. ओ राम जाने ये तो बता, तेरे सा दिल का राजा बना, पैसे का कैसे गुलाम जाने. राम जाने, राम जाने, राम जाने, राम जाने.
फुलदाणीतल्या कागदी कळ्यांना फुलताना उमलताना पाहिलंय. भिंतीवरल्या भुसा भरलेल्या वाघ सिंहांना चक्क डरकाळी फोडताना पाहिलंय. मी पाहिलंय ड्रेसिंग रूम मधल्या काचेवर चिकटवलेल्या रंगीबेरंगी फुलपाखरांना उडून जाताना. चावी दिल्यावर कोलांट्या उड्या मारणाऱ्या प्लास्टिकच्या माकडाला जंगलात पळून जाताना पाहिलंय. मी पाहिलंय असं निर्जीव प्राणी पक्ष्यांना जिवंत होताना. पण मी पाहिलेल्यांपैकी माझ्या लेखी खरा चमत्कार कोणता आहे माहिती? चालता फिरता हाडा मांसाचा, सळसळत्या रक्ताचा, धडधडणाऱ्या हृदयाचा जिवंत माणूस मी पाहिला, भुसा भरल्यासारखा, तोंडाला चिकटपट्टी लावून इथे तिथे लटकलेला. शोभेच्या वस्तूसारखा मांडलेला, मुस्कटदाबी करून हवा तिथे चिकटवलेला. मी पाहिलाय जिवंत माणूस. त्यांनी चावी दिल्यावर कोलांट्या उड्या मारणारा निमूटपणे. मी पाहिलाय जिवंत माणूस निर्जीव होताना. आहे की नाही चमत्कार? स्वातंत्र्यप्राप्तीनंतर जय जवान जय किसान अशा घोषणा देत किसानांच्या विरोधात जवानांना उभं करण्याचा चमत्कार करून दाखवलाच की काही नतद्रष्टांनी. घपला है घपला है घपला है जी घपला. हाँ बाई घपला है घपला है घपला है जी घपला.